Namaste, Adab, Sat Sri Akal, and most important, Ram Ram Malik. Hello everyone, welcome to DSP, Diva Study Point, Education Without Schooling. In this video, we will see the map, chart and graph of chapter number 8, Economy and Occupation. Arthavyavastha and Vyavsaya. So let's start today's video. First, we will do the questions on graph in figure number 8.1. So guys, the first question is, which country's national income was highest in 2016 and was it how much? Mitranno, 2016 sali kutlya deshache rashtriya utpanna sarvadhik hote ani te kiti hote? So let's see. The United States of America has highest national income in 2016 and it was about 1850 million US dollars. Mitranno, 2016 sali अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते व ते सुमारे 1850 दशलक्ष US डॉलर इतके होते. Next question. Comparing India and Brazil, which country had a higher national income in 1980s? So in the red color you can see India and in the blue color you can see Brazil. And the Brazil's bar is higher than India. So in 1980s the Brazil has more national income than India. Mitranno, 1980 sali Brazilche rashtriya utpanna adhik hote. Question number 3. Comparing India and Brazil, which country had a higher income in 2016? 2016 sali भारत व ब्राझील या देशांमधील स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील कुठल्या कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? यू कॅन सी द रेड बार हॅज सरपास दिस ब्ल्यू बार. सो इन 2016 इंडिया हॅज मोर नॅशनल इन्कम दॅन ब्राझील. 2016 भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पन्न हे ब्राझीलपेक्षा जास्त होते. टेल द डिफरन्स बिटवीन GNP of Brazil and India in 2016. 2016 sali Bharat va Brazil ya deshanmadil stul rashtriya utpannatil farak sang. Guys, in 2016 the difference between GNP of Brazil and India was about 10 million US dollars. Mitranno, 2016 sali Bharat va Brazil ya deshanmadil stul rashtriya utpannatil farak ha sumare 10 dashalaksh US डॉलर इतका होता. कॅल्क्युलेट द डिफरन्स बिटवीन नॅशनल इन्कम्स ऑफ डेव्हलप्ड अँड डेव्हलपिंग कंट्रीज इन 2016. गाईज, हिअर डेव्हलप कंट्रीज USA अँड डेव्हलपिंग कंट्रीज आर ब्राझील अँड इंडिया. सो द डिफरन्स बिटवीन द नॅशनल इन्कम्स ऑफ डेव्हलप अँड डेव्हलपिंग कंट्रीज इज फाउंड टू बी 1680 to 1690 million US dollar. It is very large difference. 2016 madil vikasit rashtre manje USA va vikasinshil rashtre manje Brazil ani Bharat yancha stul utpannatil farak ha sumare 1680 te 1690 dashalaksh US dollar itka hota. So guys, let's move to the pie chart that is given in figure number 8.2. there are four pie charts, two for Brazil and two for India. They explain contribution of sectors in the GDP in 2016 and the percentage of population engaged in various sectors in the year of 2016. The blue color indicates primary sector, the red indicates secondary, whereas the ash color indicates tertiary sector. Prathamik, dvitiyak and tritiyak in Marathi. So questions: which country has a higher percentage of population in engaging primary activities? प्राथमिक व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कुठल्या देशात जास्त आहे? So we can see the percentage of population in the second pie chart and it is clearly found that India has more percentage of population engaged in primary activities.
प्राथमिक व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी ही भारत देशात जास्त आहे. सेकंड क्वेश्चन, इन विच कंट्री इज द कंट्रीब्युशन ऑफ टर्शियरी सेक्टर ग्रेटर इन द GDP? स्थूल आंतरदेशीय उत्पादनात कोणत्या देशात तृतीयक व्यवसायांचे योगदान अधिक आहे? सो वी विल मूव टू द कंट्रीब्युशन अँड फॉर टर्शियरी सेक्टर दिस इज ऍश कलर. इंडिया हॅज 57%, वेअर एज ब्राझील हॅज 67%. हेन्स द आन्सर फॉर दिस क्वेश्चन इज ब्राझील. मीन्स द ब्राझील हॅज मोर कंट्रीब्युशन ऑफ टर्शियरी सेक्टर इन GDP दॅन इंडिया. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात ब्राझील देशात तृतीयक व्यवसायांचे योगदान भारतापेक्षा अधिक आहे. इन विच कंट्री इज द शेअर ऑफ सेकंडरी ऍक्टिव्हिटीज मोर इन द GDP? सो इन इंडिया द शेअर ऑफ सेकंडरी सेक्टर इज 26, वेअर एज इन ब्राझील इट इज 27.5%. हेन्स द आन्सर फॉर दिस क्वेश्चन विल अगेन ब्राझील. मित्रांनो, स्थूल आंतरदेशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायांचा विचार करता ब्राझील देशात त्या व्यवसायांचा हिस्सा भारतापेक्षा अधिक आहे. कॅन वी से दॅट ब्राझील इज अन ॲग्रिगेन इकॉनॉमी लाईक इंडिया अँड गिव्ह रिझन्स? भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे असे म्हणता येईल का ते स्पष्ट करा. गाईज, वी कॅनॉट से दॅट ब्राझील इज अन ॲग्रिगेन इकॉनॉमी जस्ट लाईक इंडिया अँड इट इज व्हेरी क्लिअर फ्रॉम द पाय चार्ट. जस्ट सी हिअर, द इंडिया हॅज 48.8% ऑफ इट्स पॉप्युलेशन एंगेज इन द प्रायमरी ऍक्टिव्हिटीज, वेअर ॲज ब्राझील हॅज ओनली 10% ऑफ इट्स पॉप्युलेशन दॅट्स एंगेज इन द प्रायमरी ऍक्टिव्हिटीज. अँड द सेकंड पॉईंट इज द कंट्रीब्युशन ऑफ प्रायमरी ऍक्टिव्हिटीज इन इंडिया GDP इज 17%, वेअर ॲज ब्राझील्स GDP ऑर द प्रायमरी ऍक्टिव्हिटीज कंट्रीब्युशन इन ब्राझील GDP इज ओनली 5.5%. दॅट्स वाय we cannot say that Brazil is an aggregate economy just like India. Mitranno, Brazil la bharta pramane shetivar adharit asleli arthavyavastha manta yenar nahi. Yache don karan. Pahila karan ki Brazil madil fakta 10% loksankhya hi pratham vyavsayanmadhe ahe, tar bharatatil javapas 49% loksankhya hi pratham vyavsayanmadhe ahe. Dusre karan mhanje ki Brazil madil प्राथमिक व्यवसायांचे स्थूल उत्पादनातील योगदान हे फक्त 5.5% आहे, तर भारतात तेच योगदान हे 17% आहे. म्हणून आपण ब्राझीलला भारताप्रमाणे शेतीवर आधारित अर्थव्यवस्था म्हणू शकत नाही. नाउ लेट्स मूव टू द मॅप ऑफ ब्राझील अँड दॅट इज एक्सप्लेनिंग मेजर प्रायमरी ऍक्टिव्हिटीज इन ब्राझील. यू कॅन ऑल्सो सी द agriculture, the mining sector, animal husbandry, fisheries and ocean currents are also given in this map. So let's do question on this map. In which part of Brazil is coffee mainly produced? Brazil cha kontya bhagat coffee che utpadan pramukhyane ghetle jate? So the symbol of coffee is given this, and we can find more number of such symbols in southeast part of Brazil. So Brazil cha agne kinarpatti cha bhagat coffee che utpadan pramukhyane ghetle jate. Which food crops are mainly grown in Brazil? The main food crops that are grown in Brazil are rice and corn. Bhat va maka. Next question is, where are the rubber plantation concentrated in Brazil? Brazil madhe rubber che utpadan kothe kendrit zalele ahe? The rubber plantations are concentrated in the Amazon basin. Mitranno, Amazon nadi cha khoryat rubber che utpadan pramukhyane kendrit zalele ahe. In which part of Brazil has mining activity not developed? What could be the reasons for it? Mitranno, Brazil madil kontya bhagat khankam vyavsay ha vikasit zalela nahi ani tyamagil karane sanga.
So you can see these are mining sector, and the mining sector is not developed in the north and west part of Brazil. Those are not developed in the north and west part of Brazil, and the reasons for this is lack of minerals in that area. And we all know this area is having dense forest, dense equatorial forest and Amazon basin. मित्रांनो, ब्राझीलच्या उत्तर आणि पश्चिमेकडील भागात खाणकाम विकसित झालेले नाही. याचे कारण ह्या भागातील अमेझॉनच्या खोऱ्यात असलेलं दाट जंगल हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन. कन्सिडरिंग द अवेलेबिलिटी ऑफ रिसोर्सेस, वेअर हॅज द डेव्हलपमेंट ऑफ इंडस्ट्रीज ऑकर्ड? उपलब्धता लक्षात घेता उद्योगांचा विकास हा कोणत्या प्रदेशात झालेला आहे? So guys, we can clearly see that the development of industries occurred in the eastern coast of Brazil, that is eastern part of Brazil. मित्रांनो, खनिजांची उपलब्धता लक्षात घेता उद्योगांचा विकास हा पूर्व किनारपट्टीलगतच्या प्रदेशात झालेला आहे. Can you give two reasons of concentration of fishing near the southeastern coast of Brazil? ब्राझीलच्या आग्नेय किनाऱ्याजवळ मासेमारी व्यवसायाचे केंद्रीकरण झालेले आहे. त्याची दोन कारणे लिहा. मित्रांनो, यातील पहिलं कारण म्हणजे ब्राझील प्रवाह, जो की उष्ण प्रवाह आहे, व फॉकलँड प्रवाह जो की थंड प्रवाह आहे. आणि या दोन्ही प्रवाहांचा त्या ठिकाणी संगम झालेला असल्यामुळे मासेमारी व्यवसाय चालना मिळालेली आहे. आणि दुसरं कारण आहे की आग्नेय किनाऱ्याजवळ विस्तीर्ण भूखंड मंचाचे स्थान. सो गाईज, देअर आर टू रिझन्स फॉर द डेव्हलपमेंट ऑफ फिशिंग नियर साऊथ ईस्टर्न कोस्ट. द फर्स्ट रिझन इज देअर आर two currents, the Brazilian current which is hot and the Falkland current which is cold, and there is a confluence of these two currents which gives the good fishing ground. And the second one is presence of a large area near ocean. So guys, let's move to the questions on this chart. The chart is for export, import and balance of trade. The exports and imports of India and Brazil for the four consecutive years from 2009 to 2013. The first question, what is balance of trade? Guys, the balance of trade is nothing but the difference between import and export values. व्यापार संतुलन म्हणजे काय? मित्रांनो, व्यापार संतुलन म्हणजे निर्यात मूल्य आणि आयात मूल्य यांच्यातील तफावत. टेल द टाइप्स ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड. व्यापार संतुलनाचे प्रकार सांगा. गाईज, देअर आर थ्री टाइप्स ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड. फर्स्ट वन इज बॅलन्स ऑफ ट्रेड. द सेकंड वन इज फेवरेबल बॅलन्स ऑफ ट्रेड. अँड द थर्ड वन इज अनफेवरेबल बॅलन्स ऑफ ट्रेड. मित्रांनो, गाईज, देअर आर टू टाइप्स ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड. वन इज favorable, one is balance and second one is unbalance. मित्रांनो, व्यापार संतुलनाचे दोन प्रकार आहेत. एक संतुलित व्यापार संतुलन आणि असंतुलित व्यापार संतुलन. नेक्स्ट क्वेश्चन. इन विच कंट्री एक्सपोर्ट एक्सीड्स इम्पोर्ट इन ऑल द इयर्स? प्रत्येक वर्षात इन विच कंट्री export exceeds import in all the years? And you can see the export of Brazil is more than the imports of Brazil in all the years. So the answer for this question is Brazil. Brazil's balance of trade is, mitranno, Brazil se vyapar santulan kontya prakarat yete? The Brazil's balance of trade is favorable, that is surplus.
ब्राझीलचे व्यापार संतुलन हे सिल्कीचे किंवा अनुकूल व्यापारी संतुलन या प्रकारात येते. द इंडियन्स बॅलन्स ऑफ ट्रेड. द इंडियन्स बॅलन्स ऑफ ट्रेड इज डेफिसिट ऑर अनफेवरेबल टाइप ऑफ बॅलन्स ऑफ ट्रेड. मित्रांनो, भारताचे व्यापारी संतुलन हे तुटीचे किंवा प्रतिकूल व्यापारी संतुलन या प्रकारात येते. लेट्स मूव टू द नेक्स्ट पार्ट, दॅट फिगर नंबर 8.6, अँड इट इंडिकेट्स इट एक्सप्लेन्स इंडिया अँड ब्राझील ट्रेड. ऑन द एक्स ऍक्सिस यू हॅव इयर्स अँड ऑन द वाय ऍक्सिस द इम्पोर्ट एक्सपोर्ट इन मिलियन US डॉलर्स. द ब्ल्यू लाईन इज फॉर एक्सपोर्ट टू ब्राझील अँड द रेड लाईन इज फॉर इम्पोर्ट फ्रॉम ब्राझील टू इंडिया. सो लेट्स डू क्वेश्चन्स. इन विच इयर द व्हॅल्यू ऑफ एक्सपोर्ट्स टू ब्राझील एक्सिडेड द इम्पोर्ट्स फ्रॉम ब्राझील. कोणत्या वर्षी भारताने ब्राझीलकडून आयात केलेले मूल्य ब्राझीलला केलेल्या निर्यात मूल्यापेक्षा अधिक होते. सो इन द इयर ऑफ 2009 अँड 2012 द एक्सपोर्ट्स टू ब्राझील एक्सिडेड इम्पोर्ट्स फ्रॉम ब्राझील. दिस टू पॉइंट्स. मित्रांनो, 2009 व 2012 या वर्षी भारताने ब्राझीलकडून आयात केलेले मूल्य हे ब्राझीलला केलेल्या निर्यात मूल्यापेक्षा अधिक होते. इन विच इयर द ट्रेड विथ ब्राझील वॉज मोस्ट फेवरेबल ऑफ ऑल. कोणत्या वर्षी भारताचे ब्राझीलशी झालेले व्यापार संतुलन सर्वात अनुकूल होते. गाईज, जस्ट ऑब्झर्व दिस 2013 इयर. द डिफरन्स इज मोर इन एक्सपोर्ट अँड इम्पोर्ट. मीन्स द एक्सपोर्ट ऑफ इंडिया टू ब्राझील वॉज व्हेरी मच हायर दॅन इम्पोर्ट ऑफ पार्ट्स फ्रॉम ब्राझील. सो द 2013 वॉज मोस्ट फेवरेबल इयर फॉर ट्रेडिंग विथ ब्राझील. मित्रांनो, 2013 या वर्षी भारताचे ब्राझीलशी झालेले व्यापार संतुलन हे सर्वात अनुकूल होते. कमेंट अपॉन द बॅलन्स ऑफ ट्रेड इन द इयर ऑफ 2013. 2013 साली झालेल्या व्यापार संतुलनाबाबत भाष्य करा. गाईज, इन 2013 इंडियाज ट्रेड विथ ब्राझील वॉज व्हेरी मच फेवरेबल ॲज द एक्सपोर्ट टू ब्राझील वॉज मोर दॅन इम्पोर्ट फ्रॉम ब्राझील. मित्रांनो, 2013 या वर्षी भारताच्या ब्राझीलशी तफावत निर्यात मूल्यातील व आयात मूल्यातील तफावत सर्वाधिक होती आणि ही तफावत अनुकूल व्यापारी संतुलन दर्शवणारी होती. फ्रॉम विच इयर द व्हॅल्यू ऑफ एक्सपोर्ट्स टू ब्राझील हॅव एक्सिडेड द व्हॅल्यू ऑफ इम्पोर्ट्स फ्रॉम ब्राझील. कोणत्या वर्षापासून भारताच्या निर्यातीचे मूल्य ब्राझीलकडून झालेल्या आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त आहे. सो गाईज, फ्रॉम द इयर ऑफ 2013 द व्हॅल्यू ऑफ एक्सपोर्ट्स टू ब्राझील हॅव एक्सिडेड द व्हॅल्यू ऑफ इम्पोर्ट्स फ्रॉम ब्राझील. 2013 या वर्षापासून भारताच्या निर्यातीचे मूल्य ब्राझीलकडून झालेल्या आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त आहे. सो गाईज, दिस वॉज द सेशन फॉर युअर चॅप्टर नंबर 8. आय होप यू लाईक इट. इन्व्हाइट युअर फ्रेंड्स टू जॉईन दिस चॅनल. शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स. थँक्यू सो मच. टेक केअर अँड जय हिंद.